नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत कोकणचा दरवाजा म्हणून ओळखला जाणाऱ्या राजमाची किल्ल्याला. सफर सह्याद्रीची या मालिकेतील हा पहिला किल्ला. पुणे मुंबई महामार्गावर लोणावळ्याच्या वायव्येस 15 किलोमीटर अंतरावरती राजमाची किल्ला बसलेला आहे. राजमाची हा किल्ला समुद्र सपाटीपासून 2710 फूट उंचीचा आहे. इथे पोहोचण्यासाठी एकूण 2 मार्ग आहेत. कर्जत कोंदिवडे मार्ग. कर्जतहून कोंदिवडे या गावात बसने येऊ शकता आणि तिथून गाडीवर जाण्यास सुमारे 3 ते 4 तास लागतात. दुसरा मार्ग म्हणजे खंडाळा मार्ग. खंडाळामधून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला डेला ॲडव्हेंचर आहे. या समोरून वाट जाते ती थेट राजमाचीकडे. ही वाट 15 किलोमीटर अंतराची आहे. आम्ही आज खंडाळा मार्गे आलो आहोत. या वाटेने 2 व्हीलर व 4 व्हीलर गडाच्या पायथ्याशी जाऊ शकतात. रस्ता कच्चा असल्यामुळे दुचाकी स्वारांनी सांभाळून गाडी चालवावी आणि ऑफ रोडिंगसाठी तर हा बेस्ट रूट आहे हे नक्कीच. त्यासोबतच एका बाजूला हिरवेगार डोंगर आणि दुसरीकडे दरी. इथला निसर्ग, ओढे नाले, झाडे झुडपे, पशुपक्षी हे सारेच मनाला भारावून टाकणारे आहेत. संरक्षित वनात हा किल्ला स्थित असल्यामुळे इथे वनाधिकाऱ्यांना तुम्हाला एंट्री फी द्यावी लागते. ही फी दुचाकीसाठी 50 रुपये तर 4 चाकी वाहनासाठी 100 रुपये आहे. गडाच्या पायथ्याची उदेवाडी हे 20-25 घरांची कोळी लोकांची वाडी आहे. या गावामध्ये नाश्त्याची व जेवणाची उत्तम सोय आहे. इथून वाट निघते ती 2 बालेकिल्ल्यांकडे, ज्यांची नावे आहेत श्रीवर्धन आणि मनोरंजन. मनोरंजन हा कमी उंचीचा तर श्रीवर्धन हा उंचीने थोडासा जास्त उंच आहे. आम्ही आज निघालो आहोत श्रीवर्धन गडावरती. चला तर. थोडे पुढे जाताच पाण्याच्या भव्य टाक्या दिसतात. गावकरी या टाक्यातल्या पाण्याचा वापर करतात. ग्रामस्थांशी बोलल्यावरती असं लक्षात आलं, गडावरून पाईपलाईनद्वारे या टाक्यांमध्ये पाणी आणण्यात येते, ज्याचाच वापर इथले गावकरी करतात. राजमाची नावाप्रमाणेच आकर्षक असा हा किल्ला. राजमाची हा किल्ला लोणावळा खंडाळा डोंगर रांगेत स्थित असल्यामुळे पुणे आणि मुंबई दोन्ही शहरांमधून जाण्यास सोपं आहे. कल्याण व नालासोपारा ही पूर्वीची मोठी व्यापारी बंदरे आणि बोरघाट मार्गे पुण्यातून ये-जा होत असे. इथे या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत असे.
1657च्या स्वारीनंतर त्याच वर्षी शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरील राजमाची, लोहगड, तुंग, तिकोना, विसापूर किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले. यामुळे पुण्यापासून ते ठाण्यापर्यंतच्या सर्व प्रदेशावर शिवशाहीचे वर्चस्व प्रस्थापित झाले. भैरवनाथाचे दर्शन घेऊन पुढे ट्रेकला सुरुवात करावी. मंदिराजवळ डावीकडे मनोरंजन तर उजवीकडे श्रीवर्धन किल्ल्याला वाट जाते. मंदिरासमोरच दीपमाला व गजांतलक्ष्मीचे शिल्प आहेत. मंदिर काही कारणास्तव बंद असल्यामुळे भैरवनाथाचे दर्शन घडले नाही. सोबतच मंदिराच्या आवारात तुम्हाला शिवकालीन तोफही दिसते. मंदिराच्या मागच्या बाजूला दिसतो तो मनोरंजन किल्ला. राजमाचीच्या एका बाजूस तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर तर दुसऱ्या बाजूला भीमाशंकर, गोरखगड, सिद्धगड, चंदेरी हे किल्ले आहेत. राजमाचीपासून पुढे आग्नेय दिशेला कोंडाणे गाव आहे, जिथे कोंडाणे लेणी स्थित आहेत. अखंड दगडात कोरलेल्या सातवाहन कालातील या लेण्या आहेत. सोळाशे 57ला हा किल्ला स्वराज्यात दाखल करून घेतल्यानंतर संभाजी महाराज असेपर्यंत हा किल्ला स्वराज्यात राहिला. 1689ला संभाजी महाराज गेल्यानंतर स्वराज्यावर अनेक संकट आली. 1713मध्ये शाहू महाराज असताना हा किल्ला कान्होजी आंग्रे यांना देण्यात आला. पुढे सन 1730मध्ये हा किल्ला पहिल्या बाजीराव पेशवे यांच्याकडे आला व 1818मध्ये इंग्रजांनी राजमाची आपल्या ताब्यात घेतला. पायऱ्यांचा रस्ता इथेच संपतो. इथून पुढे चालू होते ती खडकाळ दगडांची पायवाट.
श्रीवर्धनची तटबंदी आणि बुरुज आजही सुस्थितीत आहेत. दरवाजाच्या बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. किल्ला चढत असताना एक गोष्ट सारखी विचार करायला लावणारी, ती म्हणजे त्या काळातील लोकांना दिनचर्येत किती मेहनत करावी लागत असेल. बरं, एवढंच नव्हे तर रोज ये जा करण्यासाठी व रोजच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जी मेहनत लागते, यातूनच त्या काळातील लोकांची शरीरयष्टी किती असेल याची आपण कल्पना करू शकतो. म्हणूनच सह्याद्रीच्या कुशीत वाढलेले शूर मावळे आजही संपूर्ण महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. हे सर्व गडकिल्ले आजही शिवकालीन इतिहासातील प्रत्येक क्षण जगण्याचे बळ देतात. तहानेने व्याकुळ झालेलो असताना मध्ये एका झाडाखाली बसलो आणि समोर पाहताच दिसतो तो विलक्षणीय सुंदर निसर्ग. राजमाचीच्या पूर्वेला व दक्षिणेला जी दरी आहे ती कातलदरा या नावाने ओळखली जाते आणि इथेच उगम होतो तो उल्हास नदीचा. उदेवाडीलगतच उदयसागर तलाव आहे. हा तलाव व येथील परिसर अतिशय रमणीय आहेत. पावसाळ्यात तर हा तलाव ओसंडून वाहत असतो. आम्ही सुचवू की राजमाचीला भेट देण्याची उत्तम वेळ म्हणजे पावसाळा. पावसाळ्यात हिरवेगार डोंगर, धबधबे आणि दाट जंगल अशा या अविस्मरणीय निसर्गाचा तुम्ही अनुभव घेऊ शकता.